Dear students, today we are going to study about what is the disease and types of diseases, as well as the first disease, that is called as the malaria. So what is disease? The definition of disease. Here we'll understand the definition of disease. So disease is a condition of disturbed or deranged functioning of one or more organs or the organ systems of the body caused due to infections, defective diet or heredity. ही डेफिनेशन आहे. या डेफिनेशन मध्ये काय म्हटलंय? डिसीज ही एक कंडिशन आहे, डिस्टर्ब्ड कंडिशन आहे, डिरेंज्ड कंडिशन आहे, ज्याच्यामध्ये एक किंवा अनेक ऑर्गन किंवा पूर्ण ऑर्गन सिस्टीम बॉडीची एफेक्ट झालेली असते आणि त्याचं कारण काय आहे? कारण आहे इन्फेक्शन किंवा डिफेक्टिव्ह डाएट किंवा हेरिडिटी. म्हणजे डिसीज म्हणजे आजार कशामुळे होतो? तर इन्फेक्शनमुळे होऊ शकतो, डिफेक्टिव्ह डाएटमुळे होऊ शकतो किंवा हेरिडिटीमुळे होऊ शकतो. आणि काय कंडिशन आहे? डिसीज ही एक कंडिशन आहे ज्याच्यामध्ये डिस्टर्ब्ड ऑर डिरेंज्ड फंक्शनिंग ऑफ द one or more organs of the organ system. So remember well the definition of the disease. What is the definition of disease? Disease is the condition of disturbed or deranged functioning of one or more organs or organ systems of the body, and that is caused due to infections, defective diet or heredity. Next, so all human diseases, they are classified into two types. Number one is congenital and second is the acquired disease. So first type, that is the congenital disease. Congenital disease means what? That is present right from the birth. म्हणजे जन्मापासून जे आजार असतात त्यांना congenital disease म्हणतात. आणि what is the cause of that particular congenital disease? The cause of disease, that is nothing but the genetic defect or the metabolic disorder. Genetic defect म्हणजे काय? तर तुम्हाला माहित आहे प्रत्येक सेल मध्ये न्यूक्लियस आहे आणि न्यूक्लियसच्या आतमध्ये डीएनए हे जेनेटिक मटेरियल आहे. ज्यावेळेला डीएनए मध्ये काही डिफेक्ट होतो, म्हणजे जेनेटिक मटेरियल मध्ये डिफेक्ट होतो, त्यावेळेला जे डिसीज असतात ते डिसीज आपल्याला कॉन्जेनायटल डिसीज, त्याला आपण कॉन्जेनायटल डिसीज असं म्हणतो. किंवा काही डिसीज हे मेटाबॉलिक डिसऑर्डर मुळे होतात. मेटाबॉलिक डिसऑर्डर म्हणजे काय? तर चयापचय क्रियेमध्ये होणारे काही डिसऑर्डर्स, त्यामुळे जर डिसीज होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? देन वी कॉल्ड एज द मेटाबॉलिक डिसऑर्डर. कॉन्जेनायटल डिसीजेस मे बी परमनंट अँड प्रॅक्टिकली नॉन क्युरेबल. म्हणजेच काय? कॉन्जेनायटल डिसीज हे कायमस्वरूपी असतात किंवा ते प्रॅक्टिकली नॉन क्युरेबल असतात. म्हणजेच काय? ते बऱ्याचदा बरे होऊ शकत नाहीत. म्हणून ते कॉन्जेनायटल, जन्मताच असलेले जे आजार आहे, जे वेगळे डिसीज आहेत त्यांना आपण कॉन्जेनायटल डिसीज असं म्हणतो. Nowadays the advanced techniques that can be used to cure the congenital disease. कोणते ऍडव्हान्स्ड टेक्निक यूज केले जाऊ शकतात कॉन्जेनायटल डिसीज बरे करण्यासाठी? ते म्हणजे जीन थेरपी किंवा एन्झाईम रिप्लेसमेंट थेरपी. हे दोन वेगवेगळे टेक्निक आता वापरले जाऊ शकतात, कारण तशा पद्धतीचा रिसर्च आता झालेला आहे. त्यामुळं कॉन्जेनायटल डिसीजेस बरे होऊ शकतात जीन थेरपी आणि एन्झाईम रिप्लेसमेंटच्या सहाय्याने. Now the second type is the acquired diseases. So what is the acquired diseases? Acquired diseases are nothing but that are acquired after the birth of a child or after the birth. So diseases develop after the birth, that is called as acquired diseases. So in case of acquired diseases there are the two types. दोन प्रकार आहेत acquired disease मध्ये. एक आहे communicable disease आणि दुसरा आहे non communicable disease. Communicable disease लाच infectious disease असं म्हणतात. नॉन कम्युनिकेबल डिसीजला नॉन इन्फेक्शियस डिसीज असं म्हणतात. कम्युनिकेबल डिसीज म्हणजे काय लक्षात घ्या. कम्युनिकेबल डिसीज, इन्फेक्शियस डिसीजेस, बिकॉज दीज आर द इन्फेक्शियस डिसीजेस अँड दे आर कॉज्ड बिकॉज ऑफ द infective agents, and they are transferred from one infected person to the another healthy person. So that is called as the communicable diseases. Now
the example of communicable disease, example is malaria. Today we are going to study detail about the malaria. आपण आज malaria detail study करणार आहोत. The second type of acquired disease. Second type of acquired disease. What is that second type of acquired disease? That is called as non-communicable disease. So what is non-communicable disease? Non-communicable disease, they are because of non-infectious agents. Non-infectious means तिथं कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन नाही अशा प्रकारचे डिसीज, त्याला नॉन इन्फेक्शियस डिसीज म्हणतो. उदाहरणार्थ कॅन्सर अँड सेकंड इज द डेफिशियन्सी डिसऑर्डर्स. आणि हे जे डिसीज आहेत नॉन कम्युनिकेबल डिसीज, हे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर होत नाहीत. दॅट मीन्स दे कॅनॉट बी ट्रान्सफर्ड, दिस डिसीज कॅनॉट बी ट्रान्सफर्ड फ्रॉम one infected person to the another infected person. So here we have written because they cannot be transferred from infected person to another healthy person. So remember, there are the two different types, main two types of there are there. Number one is called as communicable disease, second is the non-communicable disease. And some terminologies are there. First terminology is that is called as the pathogen. Some first that is called as the pathogen. So what is pathogen? Pathogen is nothing but disease causing agent, and that disease causing agent that may be the viruses, that may be the bacteria, that may be fungi, that may be helminth worms. So आपण म्हणतो जे रोगजंतू असतात, रोग निर्माण करणाऱ्या घटकांना आपण रोगजंतू असं म्हणतो, म्हणजे पॅथोजन्स म्हणतो. मग पॅथोजन कुठले कुठले असू शकतात? व्हायरसेस. सध्या आपण बघतो कोरोना व्हायरस हा कोविड-19 एक डिसीज आहे. तो कोविड-19 हा डिसीज करणारा जो व्हायरस आहे त्याला कोरोना व्हायरस म्हणतो. म्हणून हा कोरोना व्हायरस हा काय एक पॅथोजन आहे. बॅक्टेरिया, काही बॅक्टेरिया आहेत जसं साल्मोनेला टायफी हा टायफॉइड करतो म्हणून साल्मोनेला टायफी. बऱ्याच प्रकारचे फंगस आहेत, म्हणजे खूप सारे फंजाय, ते पण आपल्याला डिसीज कॉज करू शकतात. सो फंजाय ऑल्सो कन्सिडर्ड एज अ पॅथोजन. Helminth worms, they also cause the disease. So pathogen is nothing but disease causing agent, that is called as pathogen. Remember well. Next definition is vector. Vector is nothing but pathogens uses another organism to enter into the host, that is called as vector. So उदाहरणार्थ ह्युमन बीइंग म्हणजे आपण, आपलं शरीर हे एक प्रकारचं होस्ट आहे, आणि आपल्या शरीरात जर एखादा पॅथोजन जाणार असेल तर तो पॅथोजन जाण्यासाठी त्याला काय आवश्यक आहे, तर व्हेक्टरची आवश्यकता आहे. जसं की उदाहरणार्थ मॉस्किटो. मॉस्किटो हा एक प्रकारचा व्हेक्टर आहे. सो मॉस्किटोज दॅट कॅन बी कन्सिडर्ड एज अ व्हेक्टर. सो दीज व्हेक्टर्स दे आर नथिंग बट पॅरासाइट्स, जनरली दे कम अक्रॉस. आपल्याला माहित आहे इतर ठिकाणी जसं मॉस्किटो आहेत, हाऊस फ्लाय आहे, ते सगळे आपण कशाच्या अंडर स्टडी करू शकतो, तर व्हेक्टरच्या अंडर स्टडी करू शकतो. त्याला आपण व्हेक्टर म्हणतो. म्हणजे रोगजंतू वाहून आणणारे घटक त्यांना आपण व्हेक्टर म्हणतो. So parasites live on or inside the body of another organism and take the nutrients required from the host. मग हे पॅरासाइट्स काय करतात? पॅरासाइट्स हे आपल्या बॉडीवर किंवा बॉडीच्या आतमध्ये राहत असतात, आणि हे पॅरासाइट्स कुठून येतात? हे पॅरासाइट्स तर आपल्या बॉडीच्या इथं सुद्धा असतात. सो दे आर कॉल्ड द पॅरासाइट्स. दे ग्रोज इनसाइड आवर बॉडी or they grows on the body surface. Now there are the two types of the parasites. आता सांगितल्याप्रमाणे, नंबर 1 ectoparasite and number 2 endoparasite. Ectoparasite well known example bed bug, आणि endoparasite example of endoparasite that is called as the Plasmodium. Remember well, Plasmodium is a causative agent and that is a protozoan. आणि तो Plasmodium काय करतो? That Plasmodium causes the disease called as malaria. So here endoparasite example is the Plasmodium, and that is causing the disease called as malaria. So it acts as endoparasite of the mosquito, and through the mosquito it enters into the human body. So remember well, these are the definitions. Pathogen, second is the vector. First pathogen, second is the vector. Again ectoparasites, endoparasites. Ectoparasites example bedbug, endoparasites example है Plasmodium. So these are the some terminologies you remember well, because these terminologies can be used for 1 mark question. Now
The disease we are going to study about, that is called as the malaria. So what is the malaria? Malaria is a vector-borne infectious disease. आता आपण बघितलं डिसीज कशाला म्हणतात, तर डिसीज ही एक कंडिशन आहे बॉडीची की ज्याच्यामध्ये ऑर्गन्स किंवा ऑर्गन सिस्टीम अफेक्ट होते आणि त्याच्यामुळे डिसीज होतो. तर आता हा जो मलेरिया डिसीज आहे तो मलेरिया डिसीज कशामुळे होतो? मलेरिया इज व्हेक्टर बॉर्न इन्फेक्शियस डिसीज. सो इथं व्हेक्टर काय आहे? व्हेक्टर इज मॉस्किटो. सो इट इज कॉज्ड बाय ए प्रोटिस्ट कॉल्ड एज प्लाझ्मोडियम. लक्षात घ्या, मॉस्किटो हा एक व्हेक्टर आहे की जो रोगजंतू घेऊन येतो. रोगजंतूचं नाव आहे प्लाझ्मोडियम आणि व्हेक्टरचं नाव आहे अॅनोफिलस मॉस्किटो. आपण बघूया. सो देर आर द 4 टाइप्स ऑफ द प्लाझ्मोडियम. 4 टाइप्स ऑफ द प्लाझ्मोडियम. नंबर 1 प्लाझ्मोडियम वायवॅक्स, प्लाझ्मोडियम ओव्हेल, प्लाझ्मोडियम मलेरी, प्लाझ्मोडियम फाल्सिपॅरम. आता या 4 प्लाझ्मोडियम पैकी महत्वाचा जो आहे तो प्लाझ्मोडियम फाल्सिपॅरम. सो प्लाझ्मोडियम फाल्सिपॅरम दॅट कॉजेस द सिरियस इलनेस. म्हणजे सिम्पटम्स कुठले कुठले आहेत लक्षात घ्या. व्हॉट आर द सिम्पटम्स ऑफ द मलेरिया? तर मलेरियाचे सिम्पटम्स कधी तयार होतात? मलेरियाचे सिम्पटम्स दे जनरली अपियर आफ्टर 7 to 15 days ऑफ द इन्फेक्शन. ज्यावेळेला मॉस्किटो बाईट झाल्याच्या नंतर 7 ते 15 दिवसानंतर आपल्याला मलेरियाचे सायन्स अँड सिम्पटम्स दिसायला लागतात. द फर्स्ट अँड इम्पॉर्टंट सिम्पटम दॅट इज द फीवर, हेडेक अँड चिल्स. म्हणजे डोकेदुखी, ताप येणं आणि चिल्स म्हणजे थंडी वाजणं, हे जे सिम्पटम्स आहेत ते आपण मलेरियाचे सिम्पटम्स म्हणतो. त्याच्यानंतर क्लासिकल सिम्पटम्स ऑफ मलेरिया. क्लासिकल सिम्पटम्स म्हणजे काय? मुख्य आणखीन कुठले कुठले सिम्पटम्स आहेत? तर सायक्लिक ऑकरन्स ऑफ हाय फीवर विथ स्वेटिंग अँड सडन शिवरिंग. म्हणजे थंडी वाजून येणं आणि ताप येणं तसंच घाम येणे, ही जी लक्षणं आहेत ती म्हणजे मलेरियाची लक्षणं असू शकतात. सिम्पटम्स रिमेन 4 to 6 hours. म्हणजे ही जी लक्षणं आता आपण बघितली, ताप येणं, घाम येणं आणि थंडी वाजणं, ही 4 तास ते 6 तास असू शकतात आणि बऱ्याच जाती 2-2 दिवसाच्या अंतराने येतात. अँड ऑकर्स एव्हरी 2 days or 3 days. म्हणजे 2 किंवा 3 दिवसाच्या अंतरानं, 2-3 दिवसाच्या अंतरानं आपल्याला हे सिम्पटम्स दिसतात. ते म्हणजे ही महत्वाची सिम्पटम्स आहेत, मलेरियाचे सिम्पटम्स आहेत. वॉमिटिंग अँड कन्व्हल्जन्स हा एक सिम्पटम आहे. वॉमिटिंग म्हणजे काय? उलटी येणं. वॉमिटिंग अँड कन्व्हल्जन्स. आर्थ्राल्जिया महत्वाचा सिम्पटम आहे. आर्थ्राल्जिया, आर्थ्रॉस मीन्स जॉइंट्स. लक्षात घ्या, आर्थ्रॉस मीन्स जॉइंट्स. सो आर्थ्राल्जिया म्हणजे जॉइंट पेन. तर ज्या वेळेला मलेरिया होतो त्यावेळेला सांधे पण दुखत असतात म्हणून आर्थ्राल्जिया म्हटले. आणि अजून एक सिम्पटम त्यांनी सांगितलेला आहे ॲनिमिया. ॲनिमिया म्हणजे रक्तक्षय. कारण मलेरियामध्ये काय होतं की आरबीसीज ला इन्फेक्शन होतं आणि आरबीसीज ब्रेक झाल्यामुळं, रेड ब्लड सेल्स ब्रेक झाल्यामुळं त्याच्यामधून हिमोग्लोबिन बाहेर पडतो. तुम्हाला माहित आहे रेड ब्लड सेल्स मध्ये म्हणजे तांबड्या रक्तपेशींच्या मध्ये हिमोग्लोबिन असतो आणि तांबड्या रक्तपेशी फुटल्या की त्याच्यातून हिमोग्लोबिन बाहेर येतो. तर हिमोग्लोबिन बाहेर आला किंवा आरबीसीज ब्रेक झाल्या म्हणजे तांबड्या रक्तपेशींचं प्रमाण कमी झालं. तांबड्या रक्तपेशींचं प्रमाण कमी होणे म्हणजे रक्तक्षय, म्हणजे ॲनिमिया हा एक सगळ्यात महत्त्वाचा सिम्पटम आहे. कशामध्ये? तर मलेरियामध्ये. पुढचं म्हणलं हिमोग्लोबिन्युरिया. आता मी तुम्हाला सांगितलं आरबीसी मधून हिमोग्लोबिन बाहेर येतो आणि बाहेर आलेला जो हिमोग्लोबिन आहे तो युरिन मध्ये आढळतो म्हणून त्याला हिमोग्लोबिनुरिया हा एक प्रकारचा सिम्पटम आपण याच्यामध्ये बघू शकतो मलेरियामध्ये. पुढचं म्हणलं हिपॅटोमेगॅली. हिपॅटोमेगॅली म्हणजे काय? हिपॅटो या शब्दाचा अर्थ आहे रिलेटेड टू लिव्हर. मेगॅली या शब्दाचा अर्थ आहे एनलार्जमेंट. म्हणजे ज्यावेळेला लिव्हरची साईज इन्क्रीज होते त्यावेळेला आपण हिपॅटोमेगॅली म्हणतो. तर हिपॅटोमेगॅली हा एक सिम्पटम आपण आढळतो आपल्याला मलेरियामध्ये. काय आहे हिपॅटोमेगॅली? हिपॅटोमेगॅली म्हणजे लिव्हरची साईज इन्क्रीज होणे. का होतं तसं? कारण लिव्हर सेल्सला हे प्लाझ्मोडियम काय करतात? इन्फेक्ट करतात. सो प्लाझ्मोडियम इन्फेक्ट टू द liver and therefore the liver size get increased. Therefore hematomegaly is one of the symptom. पुढचं म्हटलंय रेटिनल डॅमेज. म्हणजे डोळ्यांना देखील ते इजा करतात. सो रेटिनल डॅमेज इज वन मोर symptom we can observe in case of the malaria. Now remember well what are the different types of the signs and symptoms. Number 1 fever, headache and chills. Second thing that is the occurrence of high fever, sweating and sudden shivering.
then these symptoms occurs every 4 to 6 hours or 2 to 3 days interval, then vomiting and convulsions, then arthralgia, that means joint pain, anemia, that means the decrease in the RBCs, then hemoglobinuria, presence of hemoglobin in the urine, hepatomegaly, enlargement of the liver, and retinal damage. These are the symptoms of the malaria. One more symptom is there, that is called as the cerebral malaria. In case of cerebral malaria, the brain infection is there. म्हणजे ब्रेन मध्ये ज्यावेळेला मेंदूमध्ये इन्फेक्शन जाईल त्यावेळेला ब्रेन इन्फेक्शन म्हणतो cerebral malaria. That is also one of the severe sign and symptom of the malaria. Now the next thing, that is the मोड ऑफ ट्रान्समिशन. म्हणजे हा रोग कशा पद्धतीने संक्रमित होतो, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कसा जातो, त्याला ट्रान्समिशन म्हणतात. सो इन्सेक्ट वेक्टर, that is called as Anopheles mosquito. So Anopheles mosquito that carries the Plasmodium from one person to the another person. मी मगाशी सांगितलं प्लाझ्मोडियम हा इथं पॅथोजन आहे आणि तो कोण घेऊन येतोय तर मॉस्किटो. मॉस्किटोचं नाव काय आहे, फिमेल Anopheles mosquito. So female Anopheles mosquito that carries the Plasmodium from infected person to the healthy person. म्हणजे हा मोड ऑफ ट्रान्समिशन आहे. म्हणजे एका रोग झालेल्या व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे हे रोगजंतू म्हणजे प्लाझ्मोडियम कोण घेऊन जातोय तर मॉस्किटो. मॉस्किटो दे आर कॅरिंग these Plasmodium. Now during the sucking of the blood, infected female Anopheles mosquito transfer the sporozoites टू ह्युमन सर्क्युलेटरी सिस्टीम. म्हणजे काय, त्याला मॉस्किटो रक्त शोषतो त्यावेळेला मॉस्किटो त्या ठिकाणी काय करतो तो स्पोरोझॉइट ऍड करतो. म्हणजे स्पोरोझॉइट ही एक कंडिशन आहे. स्पोरोझॉइट इज वन ऑफ द कंडिशन ऑफ द प्लाझ्मोडियम. ती मोटाईल स्पोर लाईक स्ट्रक्चर आहे. म्हणजे स्पोरोझॉइट हा ट्रान्सफर केला जातो मॉस्किटोकडून हेल्दी पर्सनकडे. मॉस्किटोकडून हेल्दी पर्सनकडे स्पोरोझॉइट ट्रान्सफर केला जातो. नेक्स्ट काय म्हटलंय, असेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस इन द बॉडी ऑफ दॅट हेल्दी पर्सन. म्हणजे स्पोरोझॉइट हे त्या पर्सनच्या बॉडीमध्ये जातात आणि ते लिव्हरमध्ये जातात. मगाशी सांगितलं आपण लिव्हर सेल्सला इन्फेक्ट करतात. सो लिव्हर सेल्समध्ये हे स्पोरोझॉइट जातात आणि त्या स्पोरोझॉइटचं कन्व्हर्जन मेरोझॉइटमध्ये होतं. They form the new structures they called as merozoite. Now the multiplication that occurs and the multiplication they are called as gametocytes. म्हणजे स्पोरोझॉइट्सच्या पुढची कंडिशन आहे ती गॅमेटोफाइट आहे. पहिली कंडिशन आपण लक्षात घेतली स्पोरोझॉइट. The first condition that is called as sporozoite. सेकंड कंडिशन आपण लक्षात घेतली मेरोझॉइट. मेरोझॉइट कुठे लक्षात घेतली तर लिव्हर सेल्स मध्ये. तिसरी कंडिशन आहे गॅमेटोसाइट्स. गॅमेटोसाइट्स कुठे तयार होतात तर आरबीसीज मध्ये. सो हिअर रिटन एज इरिथ्रोसाइट्स. इरिथ्रोसाइट्सला दुसरा शब्द आहे आरबीसीज, रेड ब्लड सेल्स. पुढे काय होतं, गॅमेटोसाइट्स एंटर इनटू द फिमेल Anopheles mosquito थ्रू द ब्लड ऑफ इन्फेक्टेड पर्सन. म्हणजे ज्या व्यक्तीला हे मलेरियाचं इन्फेक्शन झालेलं आहे त्या व्यक्तीला जेव्हा डास चावतो त्यावेळेला त्या डासाच्या शरीरामध्ये हे गॅमेटोसाइट्स जातात. ते गॅमेटोसाइट्स डासाच्या शरीरात कुठे जातात तर ते मॉस्किटोच्या गटमध्ये जातात. गट ऑफ द मॉस्किटो इथे लिहिलेलं आहे. सो मॉस्किटोच्या गटमध्ये जातात आणि गॅमेटोसाइट्स जे आहेत ते गॅमेटोसाइट्स म्हणजे काय तर असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये तयार झालेले सेल्स. तर हे गॅमेटोसाइट्स काय करतात, एकत्र येतात आणि फर्टिलायझेशन घडवून आणतात. सो डिप्लॉइड झायगोट इज फॉर्म्ड and that is converting into the oocyst. ते कशामध्ये कन्वर्ट होतात तर oocyst मध्ये कन्वर्ट होतात. हे सगळं कुठे होतंय तर मॉस्किटो मध्ये होतंय. पहिली कंडिशन सांगितली होती ती ह्युमन बॉडी मध्ये, दुसरी कंडिशन आहे ती पण ह्युमन बॉडी मध्ये, तिसरी जी कंडिशन आहे ती मात्र आहे गॅमेटोसाइट्स फर्टिलाइज होणं. ते कशामध्ये होणार आहे, गॅमेटोसाइट्स फर्टिलाइज होणं हे मॉस्किटोच्या बॉडीमध्ये होणार आहे. बट these three parts, that is the sporozoite, then second is the merozoite and gametocytes, that are present in the human body.
ऍक्च्युली स्पोरोझॉइट हा जो आहे तो स्पोरोझॉइट येतो कुठून? स्पोरोझॉइट कम्स फ्रॉम मॉस्किटो. मॉस्किटोच्या बॉडीमधून आपल्याकडे येतो. आता डिप्लॉइड झायगोटचं कन्व्हर्जन oocyst मध्ये होणार आहे. नाव oocyst दॅट फॉर्म्स द हेप्लॉइड स्पोरोझॉइट. म्हणजे oocyst ही झाली चौथी कंडिशन आणि परत पहिली जी कंडिशन आहे स्पोरोझॉइट ती इथं तयार झाली आहे, ती म्हणजे स्पोरोझॉइट. तुम्ही 5 वेगवेगळ्या कंडिशन लक्षात ठेवू शकता. नंबर 1 that is the sporozoite. Number 2 that is the merozoite. Number 3 gametocytes. Number 4 the diploid zygote. म्हणजेच डिप्लॉइड झायगोटचे कन्व्हर्जन oocyst मध्ये आणि परत फर्स्ट स्टेप that is called as the sporozoite. Okay. Now the next thing that is the sporozoite. Again sporozoites travel to the salivary gland and they are ready to infect the new human host. म्हणजेच काय आहे, हे स्पोरोझॉइट्स परत तयार झालेले आहेत त्या मॉस्किटोमध्ये. मॉस्किटोच्या शरीरात तयार झालेले स्पोरोझॉइट्स हे परत ह्युमन बॉडीमध्ये एंटर होतात. ज्यावेळेला मॉस्किटो बाईट करेल, मॉस्किटो ज्यावेळेला हेल्दी व्यक्तीला चावेल, त्यावेळेला हे स्पोरोझॉइट्स परत त्या हेल्दी पर्सन मध्ये जातात. नाव बिफोर गोइंग टू द नेक्स्ट वी जस्ट अंडरस्टँड दिस कंडिशन that is called the mode of the transmission. मोड ऑफ ट्रान्समिशन मध्ये सगळ्यात महत्त्वाचं इन्सेक्ट वेक्टर असतो. तो इन्सेक्ट वेक्टर म्हणजेच काय? फिमेल अॅनोफिलस मॉस्किटो. रिमेंबर वेल, फिमेल अॅनोफिलस मॉस्किटोज फक्त मलेरियाचं ट्रान्समिशन करतो. तर मलेरियाचं ट्रान्समिशन करताना मॉस्किटो ज्यावेळेला बाईट करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये ह्युमन बॉडीमध्ये स्पोरोझॉइट येतात. स्पोरोझॉइट एंटर होतात लिव्हर सेल्समध्ये. लिव्हर सेल्समध्ये आणि आरबीसीज मध्ये गेल्याच्या नंतर तिथं मेरोझॉइट ची कंडिशन तयार होते. मेरोझॉइट्स हे न्यू स्ट्रक्चर तयार होतं. मेरोझॉइट्स मल्टिप्लिकेशन झाल्यानंतर गॅमेटोसाइट्स तयार होतात. गॅमेटोसाइट्स परत ज्यावेळेला एखादा डास आपल्याला चावतो त्यावेळेला गॅमेटोसाइट्स परत त्या डासाच्या शरीरात जातात आणि गॅमेटोसाइट्स त्या फिमेल अॅनोफिलस मॉस्किटो मध्ये काय करतात? तर फर्टिलायझेशन घडवून जातात. फर्टिलायझेशन या शब्दाचा अर्थ आहे मेल अँड फिमेल सेक्स सेल्स come together and they form the new cell that is called as the zygote. So zygote is the first cell of new life produced after the sexual reproduction. So sexual reproduction takes place inside the female anopheles mosquito. फिमेल अॅनोफिलस मॉस्किटो मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे. तिथं झायगोट तयार होणार आहे आणि त्या झायगोटचं कन्व्हर्जन oocyst मध्ये होणार आहे. oocyst कन्व्हर्जन परत स्पोरोझॉइट मध्ये होणार आहे आणि परत स्पोरोझॉइट ह्युमन बॉडीमध्ये एंटर होणार आहेत. परत त्या ह्युमन बॉडीला इन्फेक्शन होणार आहे. आता स्पोरोझॉइट हा सलायव्हरी ग्लँड मधून आपल्या बॉडीमध्ये येत असतो. सो अगेन स्पोरोझॉइट ट्रॅव्हल टू द सलायव्हरी ग्लँड अँड रेडी टू इन्फेक्ट टू द न्यू होस्ट. नाव what is the diagnosis? So what does mean by the diagnosis? Diagnosis म्हणजे शोधून काढणे. म्हणजे हा रोग झालेला आहे ते कसं समजून घेतलं जातं? तर मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन ऑफ ब्लड स्मिअर. म्हणजे आपल्या बॉडीमधून ब्लड सॅम्पल घेतलं जातं आणि त्या ब्लड सॅम्पल्सचं मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन केलं जातं आणि मग आरबीसी कशा प्रकारचे आहेत, इन्फेक्टिव्ह एजंट बॉडीमध्ये त्या आहेत का, त्या ब्लड सॅम्पलमध्ये आहेत का, हे मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन न ओळखलं जातं. आणि दुसरी एक डायग्नोसिसची मेथड आहे न्यूक्लिक ऍसिड अँप्लिफिकेशन. न्यूक्लिक ऍसिड अँप्लिफिकेशन ही रॅपिड टेस्ट आहे. सो रॅपिड डायग्नोस्टिक टेस्ट न्यूक्लिक ऍसिड अँप्लिफिकेशन ह्याच्यासाठी पीसीआर मशीन वापरलं जातं. सो देर आर द टू डिफरंट टाइप्स ऑफ द डायग्नोसिस थिंग्स. नंबर 1 मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन ऑफ ब्लड स्मिअर. Second is the nucleic acid amplification with the help of diagnostic test. That is a rapid diagnostic test. Now ट्रीटमेंट. मलेरियासाठी ट्रीटमेंट काय आहे? सगळ्यात महत्त्वाची पहिली औषधाची नावं यामध्ये दिली आहेत, मेडिसिन्सची नावं आहेत. आर्टेमिसिन बेस्ड कॉम्बिनेशन थेरपीज. आर्टेमिसिन बेस्ड कॉम्बिनेशन थेरपीज. सो ACT आर्टेमिसिन कॉम्बिनेशन थेरपीज. सो ACT. नेक्स्ट म्हटलेलं आहे WHO has recommended 5 different ACTs. WHO ने 5 वेगवेगळे आर्टेमिसिन कॉम्बिनेशन थेरपीज सांगितलेले आहेत. कोणत्या आहेत त्या? त्या आहेत आर्टेसुनेट, सल्फाडॉक्सिन, पायरिमेथिमिन अँड
नंबर 1 that is the artemisinin. सो हे वेगळे वेगळे 5 ACTs WHO ने रिकमेंड केलेले आहेत मलेरियाच्या अगेन्स्ट. नेक्स्ट म्हटलेलं आहे प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल, म्हणजे हा रोग होऊच नये म्हणून आपण काय केलं पाहिजे किंवा कंट्रोल करण्यासाठी काय करावं लागेल. हा रोग जर इतर ठिकाणी पसरत असेल तर आपण काय करावं लागेल, तर ते म्हणजे प्रिव्हेन्शन आणि कंट्रोल. प्रिव्हेन्शन मध्ये काय आहे, यूज ऑफ मॉस्किटो नेट्स अँड मॉस्किटो रिपेलंट्स, म्हणजेच काय तर मच्छरदाणीचा वापर केला पाहिजे आणि मॉस्किटो रिपेलंटचा वापर केला पाहिजे, जेणेकरून मॉस्किटो आपल्या जवळ येणार नाहीत आणि आपल्या ते चावणार नाही. दुसरं म्हटलेलं आहे ड्रेन द स्टॅग्नंट वॉटर वेअर द मॉस्किटो ले देअर एग्स, म्हणजेच काय तर स्टॅग्नंट वॉटर, कुठं जर एखाद्या ठिकाणी पाणी साठलं असेल, म्हणजे पाण्याचे डबके कुठं असतील तर ते पाण्याच्या डबक्यातून पाणी वाहतं केलं पाहिजे, जेणेकरून तिथं डास त्याचे एग्स, मॉस्किटो शुड नॉट ले देअर एग्स इन द दॅट स्टॅग्नंट वॉटर. म्हणून पाणी हे म्हटलेलं आहे प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल, दॅट इज स्प्रेइंग इन्सेक्टिसाइड ऑन द प्लेसेस वेअर द मॉस्किटो ले द एग्स, म्हणजे ज्या ठिकाणी मॉस्किटो ले देअर एग्स, ज्या ठिकाणी मॉस्किटो अंडी घालतात त्या ठिकाणी इन्सेक्टिसाइड फवारलं पाहिजे, म्हणजे मॉस्किटो तिथं अंडी घालणार नाही. आणि चौथं आणि आपल्याला सगळ्यांना माहित असलेलं गॅम्बिशिया फ्रेश वॉटर फिश, म्हणजे हा एक बायो कंट्रोल एजंट आहे. त्याच्यामध्ये काय केलं जातं तर गप्पी मासे म्हणतो आपण, तर गप्पी मासे पाळा हिवताप टाळा. मलेरियाचे जे इन्सेक्ट्स आहेत, म्हणजेच काय तर आपण म्हणूया इथं की मॉस्किटो जर आपल्याला किल करायचे असतील, मॉस्किटो आपल्याला जर डिस्ट्रॉय करायचे असतील तर आपण हे गॅम्बिशिया फिश आपण ऍड करू शकतो फ्रेश वॉटर मध्ये. तर 4 वेगवेगळे प्रिव्हेंटिव्ह अँड कंट्रोल एजंट आपण लक्षात घेतले या ठिकाणी. नंबर 1 use of mosquito nets and insect repellents. Second, drain the stagnant water. Third, spray the insecticides where the mosquito lay their eggs. And fourth, use of gambusia fish in freshwater bodies so that this particular mosquito will not grow there and that mosquito is not carrying the causative agent of the malaria. So this is the prevention and control. Now next thing, that is the one diagram is there. या ठिकाणी एक डायग्राम दाखवलेला आहे. या डायग्राम मध्ये आपण बघू शकतो की हा जो डास आहे तो डास या ठिकाणी इन्फेक्शन करतोय, म्हणजे तो डास चावतो त्यावेळेला स्पोरोझॉइट्स ह्या बॉडीमध्ये येतात. तर बी हे स्पोरोझॉइट म्हटले. इथे बघा मॉस्किटो इन्फेक्टिंग द हेल्दी पर्सन. सेकंड, स्पोरोझॉइट्स एंटर इनटू द लिव्हर थ्रू द ब्लड स्ट्रीम, म्हणजे हे जे स्पोरोझॉइट्स या मॉस्किटो कडून आलेले आहेत ते लिव्हर सेल्स मध्ये जातात आणि लिव्हर सेल्सला काय करतात इन्फेक्शन करतात. म्हणजे लिव्हर सेल्सला इन्फेक्शन केल्यामुळं नवीन काही स्ट्रक्चर्स तयार झाले आहेत आणि हे नवीन स्ट्रक्चर्स आहेत त्याला आपण मेरोझॉइट्स म्हणतो. तर हे मेरोझॉइट्स परत ह्या आरबीसीज मध्ये जातात. ही जे आहे त्याला आरबीसी म्हणतो. दिस इज कॉल्ड द आरबीसी, रेड ब्लड सेल, तांबड्या रक्तपेशी. तांबड्या रक्तपेशींमध्ये इन्फेक्शन झाल्यामुळं त्याच्यामध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन तयार होतं आणि गॅमेटोसाइट्स तयार होतात. तर इथं गॅमेटोसाइट्स दाखवले. So these are the gametocytes. You can see here asexual reproduction of sporozoites and therefore there is formation of gametocytes. C मध्ये C ही जे आहे इथं gametocyte प्रोडक्शन आहे आणि लास्ट आहे ट्रान्सफर ऑफ गॅमेटोसाइट्स इनटू द मॉस्किटो. म्हणजे त्याच्यानंतर या इन्फेक्टेड पर्सन मधून हे जे गॅमेटोसाइट्स आहेत हे गॅमेटोसाइट्स परत त्या डासाकडे जाणार आहेत आणि त्या डासाकडून परत स्पोरोझॉइट्स त्या बॉडीमध्ये तयार होऊन परत नवीन एखाद्या हेल्दी पर्सनला ते इन्फेक्शन करणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे इन्फेक्शन, मलेरियाचं इन्फेक्शन काय होत राहतं, पसरत राहतं. दॅट मीन्स दिस इज अ पर्टिक्युलर डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन वेअर द इन्सेक्ट, दॅट इज द मॉस्किटो बाइट्स, therefore sporozoites enter into the livers and from the liver the merocytes are produced inside the liver cells. Then merocytes enter into the RBCs. From the RBCs gametocytes are produced and these gametocytes again enter into the mosquito body. In the mosquito body, these gametocytes gametocytes are fertilized and then they produce the sporozoites and then these sporozoites again enter into the healthy body. म्हणजे अशा पद्धतीचं हे मलेरियाचं सर्कल त्या ठिकाणी कंप्लीट होतं. म्हणजे मलेरियाचा प्रसार या डासांमार्फत होतो. ओके, त्याच्यामध्ये प्रामुख्याने लिव्हरला आणि आरबीसीला इन्फेक्ट केलं जातं. म्हणून हिपॅटोमेगॅली हा एक सिम्पटम आपण बघितला. दुसरा सिम्पटम आपण बघितला की आरबीसीज कमी होणे म्हणजे ॲनिमिया. ओके,
आता काही क्वेश्चन्स तुम्हाला प्रॅक्टिससाठी सांगितलेले आहेत. सो you just make the practice of these questions, means you just try to solve these questions in the home. So this is the homework for you. Thank you.